नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सना. आता पाहूया सविस्तर बातम्या. दोडामार्ग कुडासेत माकड पकड मोहीम वन विभागाच्या वतीने राबवण्यात आली आहे. यावेळी 22 माकडांना पकडण्यात आलाय. महाराष्ट्राच्या लोकधारेतील फुगडी हा प्रकार अलीकडच्या काळात लुप्त होत चाललाय. त्यामुळे हा वारसा जपण्याच्या हेतूने आणि रसिकांची करमणूक करण्यास पारंपरिक फुगडी ग्रुप तयार केलेत. फुगड्यांची 2020 डबलबारी सामने लावत ही लोकसंस्कृती जपली जाते. महिलांकडून हे फुगडीचे ग्रुप तयार करण्यात आले. गेली अनेक वर्ष गणेश चतुर्थी, नवरात्रोत्सव, जत्रोत्सव तसेच धार्मिक कार्यक्रम सणांच्या माध्यमातून पारंपरिक फुगड्यांना आधुनिकतेची जोड देऊन अतिशय सुंदर सादरीकरण केलं जातं. यात आता 2020 डबलबारी सामन्यांचं आयोजन देखील करण्यात येत आहे. भैरव जोगेश्वरी फुगडी मंडळ, कुडाळ तारादेवी फुगडी मंडळ, वेंगुर्ले यांच्यात हा जंगी सामना रंगला. यामध्ये वाकड्या तिकड्या हरणाचे वाकडे तिकडे पाय, वाकड्या तिकड्या हरणाचे वाकडे तिकडे पाय. ओ आमच्याकडे काय दिसणार नाही, पिऊन पडले की काय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात वेंगुर्ले तालुक्यात केळूस माझे गाव यशोधरांचं नाव घेते. शुभदा माझे नाव. मटणाचा केला रसा 100 रुपये घाला, नाही तर नाव घेत नाही, बोलत बसा. डोकं दुखत होतं म्हणून डोक्याला लावला वीज, लग्न झालं नाही फिक्स. अंगणात पसरले पोती पर गहू, अहो लिस्ट आहे मोठी, नाव तरी कोणाकोणाचं म्हणून घेऊ. इंग्लंड अमेरिका, मी आहे कुमारिका, मला नाव घ्यायला सांगू नका. एमएससीबीच्या तारेवर टाकला होता आकडा, लग्नच नाही झालं तर नाव कुणाचं घेऊ रे माकडा. केळीचं पांढरं फेटारे वाटतं आणि हे सगळ्यांना आपल्या भावांची नावं लय भारी वाटतं. करटेचं नमजा कोण नाही कोणचा, लग्न नाही झाला तर नाव गाव कोणचा. हजाराची साडी 500चा पदर, अहो रामदासरावांची नजर कुडाळकरांच्या पोरीवर. अभ्यास करता घड्याळात वाजला एक, मी आहे कांडेरांची रे. पिठलं केलं डाळ घुटून त्यात टाकलं खोबरं किसून, जयश्राव बसले रुसून, मीच खाल्लं दाटून पुसून. आषाढी एकादशीच्या दिवशी करते मी पंढरपूरची वारी, आषाढी एकादशीच्या दिवशी करते मी पंढरपूरची वारी. श्रीदेव भैरव जोगेश्वरी फुगडी मंडळ लय भारी लय भारी लय भारी.
शिवाजी महाराज यांच्यावर देखील फुगडी गीतातून मानवंदना देण्यात आली. देवाचे नाव गाजते गडकिल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचे नाव गाजते गडकिल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचे नाव गाजते गडकिल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य बाळ केले तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी प्राण छेदले आपल्या दुसऱ्या छातीवर, आपल्या दुसऱ्या छातीवर. पंतप्रधान नरेंद्र मोदींवर गीत सादर करण्यात आलं. मोदी साहेबांचे नाव गाजते या जगाच्या पाठीवर, मोदी साहेबांचे नाव गाजते या जगाच्या पाठीवर, मोदी साहेबांचे नाव गाजते या जगाच्या पाठीवर. प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना त्यांनी आणली, योजना त्यांनी आणली. पीएम मोदी कर्जबाजारी शेतकऱ्यांची व्यथा मांडत समाज प्रबोधन देखील या निमित्तानं करण्यात आलं. दुर्मिळ होत चाललेल्या मुद्द्यांवर या सामन्यातून सादरीकरण केलं गेलं. भैरव जोगेश्वरी फुगडी मंडळ कुडाळच्या नीता राऊत, तारादेवी फुगडी मंडळ वेंगुर्लेच्या सपना केळुसकर या महिलांनी उत्कृष्ट सादरीकरण केलं. तर लखन आडेलकर यांनी या जंगी सामन्याचं निवेदन केलं. सर्वत्र या महिलांचं कौतुक होत आहे. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर रत्नागिरी जिल्हा दौऱ्यावर आहेत. खेरडी बाजारपेठ इथं त्यांचं राष्ट्रवादीच्या महिला प्रदेश सरचिटणीस आणि जिल्हा बँकेच्या संचालक दिशा दाभोळकर, अनिल दाभोळकर यांच्या हस्ते स्वागत करण्यात आलं. चाकणकर खेरडी इथं आल्या असता त्यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष अबुशेठ ठसाळे, युवक तालुकाध्यक्ष निलेश कदम, प्रदेश सरचिटणीस डॉक्टर राकेश चाळके, माजी सरपंच दशरथ दाभोळकर, डॉक्टर जलश्री चाळके, ग्रामपंचायत सदस्य रियाज खेरटकर, रसिदा चौगुले, धनंजय दाभोळकर, नीना दाभोळकर, सचिन भोसले, सनम खिरटकर, कोमल भोसले, शशांक भिंगारे, सिद्धक बेबल, अर्चना ठसाळे, माधुरी यादव, रेखा वाडकर, प्रमिला वाडकर, पल्लवी कदम, लता पवार, रेखा पाटील, ठाकरे आदी अनेक कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. त्यानंतर त्यांनी महिला मेळाव्यात मार्गदर्शन केलं. विधानसभेत दिलेल्या भरभरून मतांसाठी लाडक्या बहिणींचे आभार मानले. यामुळे मिळालेले विजय आणि यश आहे. यासाठी या भागातून देखील आदरणीय शेखरभाऊ निकम यांना महिलांनी चांगल्या पद्धतीचं मतदान केलं. शेखरभाऊ निवडून आले. संघटनेच्या माध्यमातून काम करत असताना ही सर्व संघटना सुजाताई असतील आणि माझ्या ह्या सर्व संघटनेच्या महिला पदाधिकारी या निवडणुकीच्या रिंगणात उतरत महिलांपर्यंत पोहोचत कृष्णगिरी कामगार शेतकरी यांचे जे प्रश्न आहेत ते मांडण्याचा प्रयत्न, त्यांच्यासाठी आलेल्या योजनेच्या माध्यमातून त्यांना दिलेला लाभ आणि यामुळे मिळालेलं मतदान या सगळ्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा आढावा घेण्यासाठी रत्नागिरीपासून सुरुवात केली. आज रत्नागिरी राष्ट्रवादी महिला काँग्रेसची आढावा बैठक पार पडली. अतिशय चांगल्या पद्धतीने संघटना बांधली गेलेली आहे. इथून पुढच्या कालावधीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेला देखील आमच्या या महिला बैठकीत तितक्याच जोमाने सामोरे जातील आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये देखील असंच यश हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला एक राजकीय प्रश्न
आता नाराजी स्वर सगळीकडूनच येत आहे, राष्ट्रवादीतून येत आहे किंवा भाजपमधला पण येत आहे. नेहमी तेव्हा तिकडे नाराज आहे, इकडे भुजबळ नाराज आहे. काय भाष्य करायला पाहिजे? मला असं वाटतं की पक्षश्रेष्ठीमुळं आदरणीय अजितदादा, राज्याचे प्रांताध्यक्ष आदरणीय सुनील तटकरे साहेब, राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल, आदरणीय भुजबळ साहेब यांनी सुरुवातीपासून एकत्रित बसून हे सगळे निर्णय गेल्या 2 वर्षापासून घेतले आहेत. उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मंगळवारी भेट झाली. या भेटीवर काय म्हणालेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पाहूया. काल उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची काल भेट झाली. शुभेच्छा दिल्या उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांना. कसं बघता आपण? निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून टोकाची टीका केली, प्रचंड टीका केली गेली. आता हिंदुत्वाकडे देखील गेलेले आहे. आता बघा, हे काल चांगली गोष्ट आहे. मुख्यमंत्र्यांना तर कोणी भेटू शकतो आणि मुख्यमंत्री या राज्याचे प्रमुख आहेत. त्यांना विरोधी पक्षही भेटतो, विरोधी पक्षाचे इतर पक्षाचे नेतेही भेटतात. परंतु हे चित्र बघितल्यानंतर टोकाची टीका करणारे, अगदी संपवण्याची भाषा करणारे, जेलमध्ये टाकण्याची भाषा करणारे, म्हणजे सरकार आलं आमचं की तुम्हाला जेलमध्ये टाकू. आणि ते यापूर्वी देखील 2019-20-21च्या दरम्यान देखील जे काही देवेंद्रजी असतील, मी असेल, आणखी काही भारतीय जनता पक्षाचे नेते असतील, यांना जेलमध्ये टाकण्याचं जे कारस्थान केलं गेलं ते तर जगजाहीर आहे. परंतु आता देखील त्यांना एवढं लोकसभेच्या विजयानंतर एवढे हुरळून गेले होते की त्यांनी मंत्रिमंडळाचं वाटप आता जेलमध्ये टाकण्याची भाषा करणारे देवेंद्रजीच्या बाबतीमध्ये, आणि ते एक आमूलाग्र बदल झालेला दिसतोय. चांगली गोष्ट आहे आणि त्याला मी म्हणेन देवेंद्रजींना भेटणं काही गैर नाहीये. मुख्यमंत्री आहेत ते, पण ह्याला भेट त्याला भेट आणि डायरेक्ट दुसऱ्या दिवशी घरी थेट, अशी परंपरा आहे. गुहागर चौपाटीवर मित्रांसोबत कराड येथून आलेल्या तरुणाला समुद्रात आंघोळ करताना अंदाज न आल्यानं बुडणाऱ्याला गुहागर नगरपंचायतीच्या जीवरक्षक प्रदेश तांडेल यांनी वाचवल्याची घटना मंगळवारी सायंकाळी 5 वाजता घडली. तांडेल्याला निहाल तोडणकर, संगम मोरे, सदाम बाक्कर यांनी सहकार्य केलंय. या तरुणांनी दाखवलेल्या सतर्कतेमुळे तरुणाचा जीव बुडता बुडता वाचलाय. त्यांना वाचवल्याबद्दल किनाऱ्यावरील सर्वांनी त्यांचं कौतुक केलंय. गुहागर हे कोकणातील पर्यटन केंद्रबिंदू म्हणून विकसित होत आहे. तालुक्याला लाभलेल्या अथांग समुद्र चौपाटीमुळे पर्यटक गुहागरात मोठ्या संख्येनं हजेरी लावतात. डिसेंबर महिन्यात पर्यटकांचा ओघ जास्त असतो. गुहागर चौपाटीची आणि स्वच्छ समुद्राची भुरळ ही घाटमाथ्यावरील पर्यटकांना अधिक असते. मंगळवारी कराड येथून अजित डुमरे हे आपल्या अन्य 11 मित्रांसोबत गुहागर इथं फिरायला आले होते. सायंकाळच्या सुमारास गुहागर पोलीस ठाण्याच्या मागील चौपाटीवर मौजमजा करण्यासाठी ते आले होते. त्यातील काही जण समुद्रात आंघोळीसाठी उतरले. अजित डुमरे यांना चांगलं पोहता येतं, परंतु तोडलेल्या जेटी शेजारी पोहताना पाण्याचा अंदाज न आल्यानं ते बुडू लागले. आपला मित्र बुडतो हे कळताच त्यांच्या सहकाऱ्यांनी आरडाओरड केली. याचवेळी किनाऱ्यावर असलेल्या संगम मोरे यांच्या हा प्रकार लक्षात आला. त्यानं लगेचच किनाऱ्यावरील नगरपंचायतीचा जीवरक्षक प्रदेश तांडेल याला हा प्रकार सांगितलाय. तांडेल यानं क्षणाचा विलंब न घालवता रेस्क्यू बोट घेऊन समुद्रात गेला. अजित डुमऱ्याला काही क्षणात किनाऱ्यावर आणण्यात आलं. त्याला बाहेर काढण्यासाठी किनाऱ्यावरील सहकाऱ्यांनी दोरी टाकून मोठी मदत केली. गौरवशाली परंपरा असलेल्या आणि प्राचीन शिवस्थान असलेल्या आचरा येथील इनामदार श्रीदेव रामेश्वर संस्थांची गावपळण सुरू आहे. या निमित्त ग्रामस्थ धम्माल करत असून अनेक मनोरंजनाचे खेळ खेळत गावाबाहेर उभारलेल्या राहुट्यात आनंद लुटतायत. दर 3 वर्षांनी साजरा होणाऱ्या गावपळण या अनोख्या प्रथेकरिता रामेश्वरानं कौल दिल्यानं आचरा गावची गावपळण रविवारी 15 डिसेंबर पासून सुरू झाली. दर 3 वर्षांनी देव दीपावलीला गावपळणीचं वर्ष असल्यास श्रीदेव रामेश्वरास गावपळण करण्याविषयी कौल लावण्यात येतो. यावर्षी रामेश्वरानं क्षणाचा विलंब न लावता लगेच कौल दिल्यानं यावर्षी आचरा गावची गावपळण सुरू झाली. मागील वेळी गावपळण डिसेंबर 2019ला झाली होती. गावपळण का केली जाते याविषयी अनेक कथा, दंतकथा असल्या तरी आजच्या आधुनिक काळात सुद्धा रामेश्वरावर श्रद्धा ठेवून आचरा गावातील लोक गावच्या सीमेबाहेर झोपड्यांमध्ये वास्तव्य करून राहतात.
गावपळणीच्या 3 दिवसात कराव्या लागणाऱ्या वास्तव्यामुळे आचरा गावच्या सीमेबाहेर विविध ठिकाणी लोकांनी झोपड्या उभारल्या. सुमारे 8,000 लोकवस्तीचा 12 वाड्यांचा गाव रविवारी इनामदार श्रीदेव रामेश्वराचा महादरवाजा, दिंडी दरवाजा आणि मुख्य प्रवेशद्वार रामेश्वर संस्थांच्या 12-5 मानकऱ्यांनी बंद केल्यानंतर संपूर्ण गाव खाली झाला. काही आचरावासी आपल्या नातेवाईक पाहुण्यांकडे गेले, तर पारवाडी येथील नदी किनारी मुणगे, कारिवणे, चिंदर, त्रिंबक, भगवंतगड, चिंदरवड, वायंगणी, आडबंदर इथं राहून राहुटा काढून गाव वास्तव्यास आहे. जेवण, झोप, पत्त्यांनी खेळणं, नदीत मासे पकडणं या पलीकडे कोणतंच काम आचरावासियांना नसल्यानं सध्या गप्पांचे फड रंगताय. श्रीदेव रामेश्वर या गावची चालू वर्षाची गावपळण मागील वर्षी आलेलं होतं, पण त्यावेळी झाला नाही कौल, त्यामुळे ते गावपळण झाली नाही. देव दिवाळी दिवशी जे देवाचे सेवक आहेत सर्व ग्रामस्थ किंवा त्या ठिकाणी 12-5 मानकरी त्या सगळ्यांनी मिळून कौल लावला. रामेश्वराने गाव फोडण्याचा कौल दिला. ती तारीख 15 डिसेंबर होती आणि त्यावेळेपासून प्रत्येकाला एक आस्था निर्माण झाली की आपल्या गावातले आता गावपळण आणि आपण अमुक ठिकाणी जाऊन अशी आपली पुढची सुविधा तयारी काय असतात ती करायची आहे म्हणून. त्यानंतर प्रत्येकजण आपापल्या कामाक लागले. नंतर प्रत्येकाने आपापली ही जी काही झोपडी बांधली आहे त्याची जागा बुक केली. त्यानंतर प्रत्येकाने आपलं निवारो या ठिकाणी उभारलो. लागणारा जा काय या 3 दिवसात लागणारा सगळा साहित्य सामग्री ती सगळी घेऊन प्रत्येकजण 15 डिसेंबरला देवाचा ज्यावेळी 2 वाजताचा नौबत आणि तोप हा निघाला झाला त्यावेळी सर्व ग्रामस्थ आपला गाव सोडून वेशीच्या बाहेर आम्ही आलो. या ठिकाणी प्रत्येकाने आपापलं हे केलेलं आहे व्यवस्था आणि अगदी 3 दिवस या ठिकाणी चांगल्या प्रकारे आम्ही सगळे कार्यक्रम करीत आहोत. पहिल्या दिवशी आमच्या संपूर्ण ही जी मंडळी आहे यांनी गोमूचा खेळ काढून सादरीकरण केला करमणुकीचा. काल आमच्या मंडळाचा दिंडी आहे, ती दिंडीचा कार्यक्रम काल झाला. त्याच्यानंतर परत याची संगीत खुर्ची किंवा भेंडी असे हे जे काय सगळे कार्यक्रम हे आमच्या मंडळातर्फे आम्ही असे कायम राबवित असतो आणि आनंदात अगदी 3 दिवस सगळ्यांचे या ठिकाणी आज पार्टी म्हणा, एकमेकाकडे काही वस्तू निर्णय प्रकारचे सण बनवायचे, एकमेकाकडे द्यायचे, मेजबानी करायची, असा सगळा अगदी उत्स्फूर्तपणे अगदी आनंदात सगळा चाललेला असा या चालू वर्षाचा. काय आतापर्यंत एक अशा कामात कोणी विरोध केलेला नाही. पूर्वी काही त्या ठिकाणी सुविधा कमी होते, गैरसोय होते, त्यावेळी त्या पद्धतीत आम्ही ते साजरे केलेले असत आणि आता सगळे सुविधा आले. आज आरोग्य शिबिर या ठिकाणी झालं. असे प्रत्येक जण येऊन आमका या ठिकाणी भेट देतात आणि पूर्वीच्या पेक्षा मोठ्या चांगल्या ह्यानी आजचे हे आमचे गावपळणीचं ह्या चांगले दिवस जायतात. आता उद्या रामेश्वराला कौल लावतील. कौल झाला तर गाव भरेल, कौल नाही झाला तर गाव नाही भरेल. आता आमचा लग्न झाल्यापासूनच सांगतोय मी. त्यापासून जी गावपळणी जी आहे ना ती मला वाटतं आता 15 तरी असते, साधारण 40-45. हो. तुमचं लग्न आता 73 या वर्षी चालू आहे. आणि लग्न कधी झाला म्हणतात तुम्ही? 72 साल. बरोबर. हडी मग त्या ठिकाणी गावपळण नव्हती. नाही होतं म्हणजे नवीनच तुमच्या बरोबर. म्हणजे आम्ही अशी तेव्हा लाईटी बिटी असे ना काळोखात कंदीला बॅटरी बिटरे मेणबत्ती असे लावून आम्ही सुंदर गावात पोषापाणी म्हणून एक आहे तिकडे आम्ही पूर्वी सगळेजण राहायचो. 30-35 वर्षापूर्वी पाण्याच्या निवाऱ्याचे म्हणजे तिथे कोणत्या तरी घरात पडवी मांगरा बिरा असायची ना, पाण्याच्या आधारात काही राहू
आणि मग तुमचा दर होता मग ते तो कसा उत्साह आता उत्साह चांगला तसं तेव्हा नाही होत हा हा आता सगळे हे सगळे सुविधा असतात ना, लाईटीचे आता डीजे अमुक तमुक. हे पूर्वी काय डीजे नव्हते, स्पीकर फक्त असलो तर केव्हा तरी लग्नात कोणतरी लावल्यानंतर म्हणजे एक आनंद लुटलो जाता आता म्हणजे अधिक मोठ्या प्रमाणात म्हणजे तुमका वाटते तरी सगळं त्यासाठी सगळे आज उत्सुक असत 4 दिवस होतील तर बरे म्हणून. वर्षाच्या माणसापर्यंत सगळे उत्साहात असते. आणि कोण महिला आम्ही आता हे गावपणी केलं की माझं घर आता तोंडवळीत असा पण हे गावपणीचे आम्ही मुकलो असं आता आमका वाटतं म्हणून आम्ही आता कसा मजा करू शकते म्हणून आम्ही आता आमच्या माहेरा इलं होय गावपणीसाठी. गावपणीची मजा काय असते ती आम्ही पहिली पण बघितलं पण आता पण आमचा त्याचा अनुभव घेऊचा म्हणून आम्ही आता इलो. ही माझी आई आहे म्हणून माझी आई आणि आता ती सगळ्यांचीच आई असा. मी तिसरी गावपण. माझा जन्म आहेच झाला आणि गावपणीतच झालं हा जन्म. मजा त्याचा दिवस गेला तरी चांगला. उद्या कौल असं वाटतं त्यांना म्हणजे उद्याच एक दिवस आणखी वाढलो तर आणखी मजा करू असं त्यांना वाटतं सगळ्यांना आणि आमका करू. घरात 8 फूट खोल खड्डा, काळी बाहुली, लिंबू पान सुपारीचे विडे, कोयता आणि सुरी अशी हत्यारं, अघोरी पूजेची तयारी. या घटनेनं सिंधुदुर्ग जिल्हा हादरून गेलाय. ही घटना आहे कुडाळ तालुक्यातील हिरलोक आंबेडकर वाडी येथील. पोलिसांनी यावर कारवाई केली आहे. एका जोडप्यासह 5 जणांना ताब्यात घेतलंय. तपासात जे उघड झालं ते ऐकून तुम्हाला धक्का बसेल. हे अघोरी पूजेचं प्रकरण आहे तरी काय पाहूया. कुडाळ तालुक्यातील हिरलोक आंबेडकरवाडी येथील एका घरात संशयास्पद हालचाली सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. कोणीतरी जादूटोणा करणारी अघोरी कृती करत आहे असा संशय बळावून आला. विशाल विजय जाधव या व्यक्तीच्या घरात काहीतरी वेगळं घडतंय अशी माहिती पोलिसांना मिळाली. पोलीस हवालदार मंगेश जाधव यांनी या घरात जाऊन खातरजमा केली तर त्यांना धक्काच बसला. या राहत्या घरात अघोरी पूजा सुरू असल्याचं त्यांना दिसून आलं. 30 वर्षांचा विशाल जाधव यांची पत्नी हर्षाली जाधव वय 35, चिपळूण रत्नागिरीचा सुस्मित मिलिंद गमरे वय 33, डोंबिवलीतील अविनाश मुकुंद संते वय 32, डोंबिवलीतीलच दिनेश बालाराम पाटील वय 34 हे सारे जे अघोरी पूजेत सहभागी होते. ठाणे शहरात राहणारे दाम्पत्य विशाल विजय जाधव व त्याची पत्नी हर्षेली विशाल जाधव हे मूळचे हिरलोक आंबेडकरवाडी येथे राहणारे रहिवासी आहेत. काही दिवसापासून ते दाम्पत्य इतर अनोळखी त्यांच्या साथीदारासह राहते घरात दरवाजे बंद करून आतमध्ये काहीतरी संशयास्पद पूजा अर्चा, जादूटोणा, अघोरी कृती यासारखे काहीतरी करीत असल्याची आम्हाला माहिती प्राप्त झाली होती. त्या माहितीची आम्ही खातरजमा करीत असताच काल पुन्हा ते दाम्पत्य इतर त्यांच्या 3 साथीदारांच्या मदतीने बंद घरामध्ये कोणती तरी अघोरी कृती, जादूटोणा करीत असल्याची माहिती प्राप्त झाली. त्यावरून आम्ही सर्व पोलीस पथकासह तिथं गेलो असता हे ते दाम्पत्य आणि त्याचे 3 अनोळखी साथीदार आम्हाला मिळून आले. घरात जवळपास 8 फुटांचा खड्डा खणलेला आढळला. अनिष्ट प्रथेचा वापर करून जादूटोणा करण्यासाठी वापरण्यात येणारे साहित्य इथं आढळून आले. यामध्ये लिंबू पान सुपारीचे विडे, हळद, पिंजर, नारळ, फळे, फुले, तीळ, बर्फीचे पुडे, पणत्या, अबीर, डमरू, रुद्राक्षांची माळ, चामड्याचे छोटी चपलं, त्याचे जोड, पांढरे कापड, गांधी टोप्या, बाजूला छोट्या काठ्या, कांबळी, घोंगड्याचे तुकडे, बिब्बे, कवडे,
अशा साहित्याची मांडणी करून ठेवण्यात आली होती. कोयता आणि सुरी अशी हत्यारांची मांडणी करण्यात आली होती. आवळेगाव दूरक्षेत्राच्या पोलिसांनी कुडाळ पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम यांना ही माहिती पोलीस हवालदारांनी दिली. तेव्हा पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम, पोलीस उपनिरीक्षक प्रमोद वाघाटे, पोलीस हवालदार कृष्णा केसरकर, प्रीतम कदम, अनिल पाटील, महिला पोलीस ज्योती रायशिरोडकर यांनी घटनास्थळी जाऊन वस्तुस्थितीची पाहणी करून खात्री केली. त्यानंतर आम्ही घरात प्रवेश केला असता तिथे घरामध्ये वेगवेगळ्या पूजा मांडलेल्या दिसल्या. त्यामध्ये लिंबू, हळद, पिंजर, नारळ, फळे, अबीर, डमरू, छोटे चपलाचे जोड, असे बिबे, कवडे असे वेगवेगळे साहित्य तिथं मिळून आले. तर त्याच बाजूला 4x4x8 फूट लांबी रुंदी खोलीचा एक खड्डा खणलेला दिसला. पोलिसांनी या जोडप्यासह त्यांच्या साथीदारांकडे या प्रकाराची विचारपूस केली. तेव्हा जे कारण या जोडप्यानं सांगितलं ते ऐकून पोलीस सुद्धा हैराण झाले. विशाल जाधव यांच्या घरात गृहदोष आणि पत्नीला मूलबाळ होत नाही, त्यामुळे ही पीडा दूर करण्यासाठी पूजा करतोय अशी माहिती त्यांनी दिली. परंतु ते समाधानकारक माहिती देत नसल्यानं या 5ही जणांना ताब्यात घेण्यात आलंय. येण्या जाण्यासाठी वापरण्यात आलेली कारही त्यांनी ताब्यात घेतली आहे. त्या खड्ड्याचे स्वरूप आणि त्या खड्ड्याची त्यांनी घरातच टाकलेली माती यावरून जरा आम्हाला शंका आली. त्याबाबत त्यांना विचारणा केली असता की त्यांची पीडा टळावी, तसेच त्या दाम्पत्यांना मुलाची प्राप्ती व्हावी यासाठी ही पूजा मांडल्याची त्यांनी कबूल केली. त्यानंतर त्यांना तेथील एकंदरीत संशयास्पद वातावरण, खणलेला खड्डा यावरून कोणती तरी आघोरी कृती किंवा जादूटोणा करण्याचे कृती केल्याचे निदर्शनास आल्याने त्या सर्व 5ही लोकांना आपण ताब्यात घेतलेलं आहे. खरं तर 2 महिन्यांपासून हा प्रकार सुरू होता. सध्या तरी नरबळीचा प्रकार दिसत नसला तरी देखील या प्रकरणाची अधिक चौकशी सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. हे साधारण 2-1 महिन्यापासून ते येऊन जाऊन थोडे दिवस थांबवून तिथं खड्डा खणण्याचं काम किंवा इतर पूजा वगैरे करण्याचं त्यांचं चालू होतं. आता आपण विचारलेल्या नरबळीबाबत सांगायचं झालं तर एकंदरीत काल तशी परिस्थिती आम्हाला आढळली नाही, पण तसा काही प्रकार होता का याबाबत त्यांच्याकडे तपास सुरू आहे. मूल होत नाही त्यामुळे हे दाम्पत्य अंधश्रद्धेपोटी असे अघोरी पूजा करण्यासाठी तयार झालेत. अशा या साऱ्या प्रकारांना वेळीच आळा बसणं गरजेचं आहे. मात्र या घटनेनं सिंधुदुर्गात खळबळ उडाली आहे. राजकोटवरील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा दुर्घटनेनंतर आमदार निलेश राणे यांनी माजी आमदार वैभव नाईक यांच्यावर गंभीर आरोप केले होते. हाच मुद्दा त्यांनी आता विधानसभेत उपस्थित केलाय. पाहुयात काय म्हणालेत आमदार निलेश राणे. आजच सकाळी एका सदस्याने इथे राजकोट किल्ल्याचा उल्लेख केला. किल्ल्यावर जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला त्या गोष्टीचा उल्लेख आज ह्याच सभागृहामध्ये एका सदस्याने केला. मी त्या सदस्यांचं नाव घेऊ इच्छित नाही, कारण का तो माझा मतदारसंघ आहे म्हणून काही गोष्टी स्पष्ट करणं गरजेचं आहे. जेव्हा पुतळा कोसळला त्यानंतर जे काय त्याच्यावरती झालं त्याच्यावरती कारवाई करा अशी आमचीही मागणी होती आहे. आणि लवकरात लवकर
दोषींवर कडक कारवाई व्हावी ही मागणी आमची देखील आहे, तेव्हाही होती. पण तेव्हा आम्ही एक आरोप केला होता. तेव्हा माझं एक म्हणणं होतं जे मी तेव्हा मांडलं होतं. तेव्हा मी या सभागृहाचा सदस्य नव्हतो. माझ्या अगोदर जे ह्या सभागृहाचे सदस्य होते आणि ह्याच मतदारसंघातले होते ते त्या स्पॉटवर 15 मिनिटात पोहोचले कसे हा मी प्रश्न उपस्थित केला होता. तो पुतळा पाडला की पडला हे आम्हालाही ऐकायचंय, आम्हालाही बघायचंय. एक आमदार कॅटेगरीचा माणूस, एक आमदार तिथे 15 मिनिटात कसा पोहोचतो हे विचारायचे नाही प्रश्न. तुम्ही सत्ताधाऱ्यांवर टीका करू शकता आणि म्हणून मी तेव्हाही मागणी केली होती की ते जे कोण आमदार होते माझ्या अगोदर या मतदारसंघातले त्यांचे सीडीआर चेक करण्यात यावे, त्यांच्या ड्रायव्हरचे सीडीआर चेक करण्यात यावे, त्यांच्या आजूबाजूच्या सहकाऱ्यांचे आम्ही एसपीला पत्र देखील दिलं की त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी. कारण का छत्रपती शिवाजी महाराज आमच्या आस्थेचा विषय, आमची ओळख आहे आणि म्हणून अशा विषयामध्ये कधी तडजोड होणार नाही, करणार देखील नाही. पण असं जर कोणी जाणून बुजून केलं असेल तर त्यांच्यावर कडक कारवाई झालीच पाहिजे. हे मी मागणी तेव्हाही केली होती आणि या सभागृहाच्या माध्यमातून परत एकदा करतोय. कारण का या गोष्टीचा उल्लेख झाला सकाळी आणि हा विषय माझ्या मतदारसंघातला आहे म्हणून याचं स्पष्टीकरण देणं हे गरजेचं होतं. शासकीय मेडिकल कॉलेजच्या समस्यांचा आमदार निलेश राणेंनी अधिवेशनात पाढा वाचला. आज 130 डॉक्टरांची गरज असताना सिंधुदुर्गात 30 डॉक्टरांवरच आरोग्य व्यवस्था चालत असल्याची बाब त्यांनी समोर आणली. आरोग्याबद्दलही राज्यपालांच्या भाषणामध्ये उल्लेख आहे. माझ्या मतदारसंघामध्ये एक प्रॉब्लेम झालाय. आमच्याकडे सिव्हिल हॉस्पिटल आहे, डिस्ट्रिक्ट सिव्हिल हॉस्पिटल प्रत्येक जिल्ह्यात आहे. नवीन गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज 2019 मध्ये ज्यांचं सरकार आलं ते 2019 मध्ये ज्या सरकार जे आलं त्यांनी एक नवीन गव्हर्नमेंट कॉलेज तिथे काढलं. ते ठीक आहे, केंद्र सरकारच्या परवानगीतून आलं, त्याच्यातला पाठपुरावा झाला, सगळं मान्य, आम्हाला पाहिजेच होतं, असं काही नाही की नको होतं. पण आता प्रॉब्लेम असा झालाय, जसं मी सांगितलं फक्त उल्लेख करून नाही त्याच्या खोलात गेलं पाहिजे. आता प्रॉब्लेम असा झालाय की सिव्हिल हॉस्पिटल जे होतं त्याची व्यवस्था उचलून आता मेडिकल कॉलेजकडे वळवली झाली. आता धड पेशंट इकडे जेव्हा जातो त्याला उपचार धड तिकडे मिळत नाहीयेत आणि ही व्यवस्था तिकडे हलवल्यामुळे 50% व्यवस्थेवर मेडिकल कॉलेज चालू आहे. आपण कसले डॉक्टर बाहेर काढणार आहोत? 5 वर्षानंतर जेव्हा ते डॉक्टर बाहेर येतील काय शिक्षण घेऊन येणार आहेत? आज तिकडचं इन्फ्रास्ट्रक्चर बघा. मी मागे कुठेतरी एका ह्याच्यावर बोललो होतो, साहेब 130 डॉक्टरची गरज आहे, आमचा जिल्हा फक्त 30 डॉक्टरांवर चाललाय. क्लेरिकल स्टाफ 108 ची गरज आहे, आमचा जिल्हा फक्त 8 वर चाललाय. 8 नर्सेस 400 ची गरज आहे, आम्ही 38 वर चाललोय. गरीब लोक जातात ना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये, कसा उपचार घेणार आहेत? आपण स्कीम बद्दल बोलू, हे देऊ ते देऊ, पण त्याच्यावरती कधीतरी आपल्याला उपाय काढावा लागेल. मी सरकारला मनापासून आग्रह करतो की या गोष्टींचा गांभीर्याने विचार करावा. जे मेडिकल कॉलेज आहेत, जे नवीन आहेत, त्यांना त्यांची इन्फ्रास्ट्रक्चरसाठी, त्यांच्या फॅसिलिटीसाठी वेगळी, त्यांच्या मॅन पॉवरसाठी वेगळी व्यवस्था करून द्यावी, जेणेकरून ते सिव्हिल हॉस्पिटलकडून काही डिस्टर्ब होणार नाही आणि इकडची व्यवस्था तिकडे जाणार नाही. याचाही उल्लेख मला या निमित्ताने करायचा आहे. कणकवली शहरातील सोनगेवाडी येथील लव पवार यांच्या घरात बुधवारी पहाटे 3 वाजल्याच्या सुमारास आग लागून घरातील साहित्य जळून बेचिराख झालाय. घरातील ऑफिसमधील काही कागदपत्र देखील आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्यात, तर घरातील टीव्ही सहित अन्य साहित्याचं मोठं नुकसान झालंय. घटनेची माहिती मिळताच माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांच्यासह अनेकांनी घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणण्यासाठी मदत कार्यात सहभाग घेतला. नलावडे यांनी तातडीनं नगरपंचायतच्या बंबाला पाचारण केलं. त्यानंतर काही वेळात आगीवर नियंत्रण मिळवलं. शॉर्ट सर्किटनं आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर येते. सोनगेवाडी येथील लव पवार यांच्या घरात आग लागल्याची माहिती
3 वाजण्याच्या सुमारास स्थानिकांना मिळाली। त्यानंतर स्थानिकांनी याबाबत माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांच्याशी संपर्क साधत नगरपंचायतचा बंब पाठवण्याची मागणी केली। त्यानंतर तेथील भाजपा कार्यकर्ते निखिल आचरेकर, स्थानिक नागरिक पराष्टेकर यांच्यासह अन्य नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत मदत कार्यात सहभाग घेतला। काही वेळानं शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी सुजित जाधव देखील घटनास्थळी दाखल झाले। कणकवली नगरपंचायतच्या बंबाद्वारे तातडीनं आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलंय। मात्र तोपर्यंत आगीत घरातील हॉलमधील साहित्य जळून बेचिराख झालं। या आगीमुळे पहिल्या मजल्यावर अडकलेले लहू पवार आणि त्यांचा मुलगा उदय पवार यांना शिडीच्या सहाय्यानं खाली उतरवण्यात आलंय। मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात थंडीची लाट कायम आहे। मागील 2 ते 3 दिवसांपासून राज्याचा पारा कमालीचा घसरलाय। अनेक ठिकाणचे कमाल आणि किमान तापमान घसरलंय। जम्मू काश्मीर मनालीपेक्षाही महाराष्ट्रात काही ठिकाणी तापमान कमी होतं। थंडी वाढल्यामुळे कपाटातील गरम कपडे बाहेर काढण्यात आलेत। ठिकठिकाणी शेकोट्या पेटवण्यात आल्या। महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांचा पारा 10 अंशाच्या खाली घसरल्यानं हुडहुडी वाढली आहे। धुळ्याचा पारा मागील 3 दिवसांपासून 5 अंशाच्या आसपास राहिलाय। धुळे येथील कृषी महाविद्यालयात सलग दुसऱ्या दिवशी राज्याचे हंगामातील नीचांकी 4 अंश तापमान नोंदवलं गेलंय। राज्यात तापमानात चढ उतार होण्याची शक्यता कायम आहे। यवतमाळ जिल्ह्याच्या तापमानात सातत्यानं घट होते। सर्वात कमी 10 अंश तापमानाची नोंद इथं करण्यात आली आहे। या आठवड्यात 3 अंशानं तापमान खाली घसरलंय। पुढील काही दिवस थंडीची लाट कायम राहणार आहे। या थंडीच्या लाटेमुळे वृद्ध आणि मुलांमध्ये कफाचे आजार वाढले। थंडी वाढत असल्यानं प्रशासनाकडूनही नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना या देण्यात आलेल्या आहेत। ग्रामीण भागात तर हवेमुळे थंडीचा कडाका आणखीनच जोर पकडतोय। रत्नागिरीमधील मिनी महाबळेश्वर म्हणून ओळखले जाणारे दापोली शहरही गारठलंय। दापोलीत किमान तापमानात 7.8 सेल्सिअसवर असल्याची नोंद झाली आहे। नागरिकांनी थंडीपासून बचावासाठी शेकोटीचा आधार घेतलाय। गुलाबी थंडीचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांची दापोलीला पसंती मिळते। धुळ्यात गेल्या काही दिवसांपासून तापमानाचा पारा मोठ्या प्रमाणात घसरलाय। हे तापमान नीचांकी तापमानाची नोंद सुद्धा इथं करण्यात आली आहे। अशाच प्रकारे बऱ्याच ठिकाणी थंडीची लाट कायम आहे। तर हाडं गोठवणाऱ्या थंडीमुळे नागरिकांना शेकोटीचा आधार घ्यावा लागतोय। त्याचबरोबर सकाळी घराबाहेर पडणाऱ्या नागरिकांची संख्या देखील घटताना दिसून येते। परभणीत थंडी कायम असून पाऱ्याची घसरण सुरूच असल्याचं दिसून येत आहे। मंगळवारी जिल्ह्याचा पारा 5 अंशांवर राहिलाय। त्यामुळे वाढत्या थंडीनं परभणीकर गारठल्याचं चित्र पाहायला मिळत आहे। गेल्या 2 दिवसांपासून अनेक ठिकाणी धुक्याची चादर दररोज सकाळी पसरलेली आपल्याला पाहायला मिळते। त्यामुळे जनजीवनावर त्याचा परिणाम झालाय। नागरिक शेकोट्यांचा आधार घेत आहेत। शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा। बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची। पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह। धन्यवाद।